आज ब्रेकफास्ट आहे मेदू वडा. माझ्या मुलीला दही वडे आवडतात म्हणून त्याच्यासाठी आम्ही आज बनवतोय ब्रेकफास्ट दही वडा. मीडियम गॅसवर भाजते मी, म्हणजे आतून ते एकदम मस्त शिजतात. नाव इट्स रेडी. आपले वडे मस्त कुरकुरीत झालेले आहेत. मी दाखवते तुम्हाला. छान झालेत कुरकुरीत. वडे रेडी झाले आहेत आपले. आणि आता हे मी दही बनवून ठेवले, गोड दही. आता आपण वडे भिजवूयात आणि मस्तपैकी आपला ब्रेकफास्ट रेडी. दही वडा रेडी आहे. आता ह्याच्यात मी टाकणार आहे थोडासा चाट मसाला आणि थोडंसं लाल तिखट. हे माझ्या मुलीसाठी आहे, तिला मी फक्त चाट मसाला टाकणार आहे. यम्मी. खूप जास्त झालाय वडा. कसं झालाय वडा काव्या? दही वडा मस्त झाला की नाही? आकर यम्मी. तुकडे करून देऊ तुला? नको नको नको. तुझं तू करणार आहे? नको. तू करणार आहे का? तुकडे नको आहे मला. बरं मग खा. सांग ना त्याच्यात म्हण ना. काव्याला दादा खूप आवडतं आजीकडे जायला, आहे की नाही? दादा, आजी आणि चला बसा. मावशी इकडे मागे मागे बसायचं. मागे बाबा. वॉश करून खाऊयात. घरी गेल्यावर आजीच्या आंबा काय दाखव तुझा आंबा. मँगो. हे काव्याचा मँगो आहे. चला बसली का? आता आम्ही निघालो कुठे काव्या? आजीकडे. येस. हा सांग. आम्ही निघालो आजीकडे. काव्याला खूप आवडतं आजीकडे जायला, आहे की नाही? उतरा खाली. काव्याला खूप आवडतं आजीकडे जायला.